Hello and welcome once again. So let's start with the discussion of semiconductors. Okay, आपण कालपर्यंत सेमीकंडक्टर टॉपिक मधला ऑलमोस्ट थेरॉटिकल पार्ट होता तो बघितलेला आहे, इन डिटेल त्याचं एक्सप्लेनेशन बघितलेलं आहे. एक तर न्यूमेरिकल पॉइंट ऑफ व्ह्यू त्याच्यामध्ये काही नाही आहे अवेलेबल, पण सीईटीचे क्वेश्चन्स किंवा जे काही कॉम्पिटिटिव्ह क्वेश्चन्स आहेत या टॉपिकवरचे, मग ते अगदी NCERT लेवल, मग ते 11चे असतील किंवा 12चे असतील, काही सिलेक्टेड क्वेश्चन्स आहेत, त्याचं डिस्कशन आपण आजच्या लेक्चरला करणार आहोत. ओके, सो सगळ्यांनी व्यवस्थित क्वेश्चन पहिल्यांदा लिहून घ्या आणि त्या क्वेश्चनचा आन्सर टिक मार्क करा आणि हवं तर त्याची एखादी हिंट जी मी सांगितलेली असेल की ते कसं आन्सर आलं ते तिथं तुम्ही ते शॉर्टमध्ये लिहू शकता. ओके, सो फर्स्ट क्वेश्चन इज द मटेरियल्स मोस्ट कॉमनली यूज्ड फॉर सोलर सेल्स आर. आता सोलर सेलसाठी कुठले कुठले मटेरियल्स वापरले जातात? क्वेश्चन बघा, सिलिकॉन अँड गॅलियम आर्सेनाइड, कॅडमियम सल्फाइड अँड ऑल ऑफ दीज. तर आता बघा, ह्या चारही ऑप्शन्समध्ये पहिले 3 ऑप्शन जर बघितले तर सगळे हे सेमीकंडक्टर्स आहेत आणि आपल्याला माहिती आहे की सोलर सेल हा सेमीकंडक्टरपासून तयार केला जातो. म्हणजे सेमीकंडक्टर मटेरियल्स हे ॲज अ पी टाईप एन टाईप तिथं मटेरियल इन बिल्ड वापरले जातात. इवन सोलर सेल असेल, LED असेल, फोटोडाय असेल, थर्मिस्टर असेल, ह्या सगळ्या टाईपच्या सेमीकंडक्टर्समध्ये आपण हे सिलिकॉन, जर्मेनियम, गॅलियम आर्सेनाइड किंवा सल्फाइड, नायट्राइड, हे सगळे जे काही ॲटम्स आहेत किंवा ॲटॉमिक एलिमेंट्स आहेत, हे सगळे ॲज अ सेमीकंडक्टर्स त्या सेमीकंडक्टर डिव्हायसेसमध्ये वापरले जातात. म्हणून सोलर सेलमध्ये सुद्धा ही सगळ्या प्रकारची डिवाइस कंपोनंट जे आहेत ते वापरले जाते. त्यामुळे याचा ऑप्शन आपण ऑल ऑफ दिस म्हणूया. सो क्वेश्चन फर्स्ट डी, ऑल ऑफ दिस. आन्सर कळलं का बघा? कारण याच्यामध्ये जर आपण विचार केला तर जे काही सिलिकॉन, गॅलियम आर्सेनाइड किंवा कॅडमियम सल्फाइड हे सगळे जे आहेत, ह्या सगळ्यांचा वापर काय होतो तर ॲज अ सेमीकंडक्टर आहेत हे सगळे, आणि सेमीकंडक्टर डिव्हायसेसमध्ये हे सगळेजण यूज केले जातात. म्हणून याला आपण म्हणूया ऑल ऑफ दिस. नेक्स्ट, ऑसिलेटर इज अ डिव्हाइस विच कन्वर्ट्स. ऑसिलेटर हा काय कन्वर्ट करतो बघा? तर याचा आन्सर आहे ॲक्च्युली बी आहे, DC टू AC आहे. सो ऑसिलेटर कन्वर्ट्स DC टू AC. आता ह्याचा अर्थ काय बघा, DC म्हणजे हे असं आणि AC म्हणजे हे असं, लाईक दिस, अल्टरनेटिंग ना. ओके, आता ऑसिलेटरला काय असतं तर फक्त एक पॉवर सप्लाय दिलेला असतो प्लस VCC, आणि याच्यामध्ये ॲम्प्लिफायर आणि फीडबॅक नेटवर्क असतं, आणि आउटपुटला जे काय मिळतं ते आपल्याला ऑसिलेशन्स मिळतात. आणि ऑसिलेशनचा अर्थच आहे बघा फ्रिक्वेन्सी, म्हणजे इनपुट काय फक्त DC आहे आणि आउटपुट काय मिळालं AC असतं बघा. तर आता हे ऑसिलेटर हे एक ट्रान्झिस्टरचं ॲप्लिकेशन आहे असं आपण म्हणूया. सेमीकंडक्टर डिव्हायसेसमध्ये ट्रान्झिस्टर जो आहे, जो की डायोडपासून तयार केला जातो, त्या ट्रान्झिस्टरचं एक ॲप्लिकेशन आहे ऑसिलेटर. ऑसिलेटरच्या नावातच आहे बघा, तो ऑसिलेशन्स तयार करतो. ऑसिलेशन्स म्हणजे फ्रिक्वेन्सी ना, रिपिटेशन्स, रिव्हॉल्युशन्स, व्हायब्रेशन्स, सिंपल हार्मोनिक मोशन, टू अँड फ्रो मोशन, अप अँड डाऊन मोशन, एनिथिंग यू कॅन से दॅट. फ्रिक्वेन्सी, सायकल, वेव्ज, ओके, रिपिटेशन्स, रोटेशन्स, रिव्हॉल्युशन्स, काही म्हणतो आपण. सो हे सगळे म्हणजे ऑसिलेशन्स आहेत. आणि हे ऑसिलेशन्स कोण तयार करतं तर एक ॲम्प्लिफायर असतो त्याच्यामध्ये आणि एक फीडबॅक नेटवर्क असतं. हे दोघंजण मिळून काय करतात, आलेला DC सिग्नल आहे, DC असा असतो, तो नॉईज व्होल्टेज त्याचं मग ॲम्प्लिफाय करून पुन्हा ते वाढवून, ॲम्प्लिफाय करून, फीडबॅक थ्रू वाढवून, ॲम्प्लिफाय फीडबॅक, अशा प्रोसेसमधनं ते मग असे फ्रिक्वेन्सी टाईप आपल्याला सिग्नल्स मिळतात. आणि हे जे फ्रिक्वेन्सी टाईप ऑफ सिग्नल्स आहेत ह्या सगळ्यांना काय म्हटलं जातं, AC म्हटलं जातं. म्हणून ऑसिलेटर काय कशामध्ये कन्वर्ट करतो तर DC सिग्नल आहे तो कशामध्ये कन्वर्ट करतो, AC मध्ये कन्वर्ट करतो. सो याचा ऑप्शन असेल बी ऑप्शन असेल. नेक्स्ट, द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन द व्हॅलन्स शेल ऑफ सेमीकंडक्टर इज. व्हेरी सिंपल क्वेश्चन. ऑप्शन बी इक्वल टू 4. आपण बघितलं की व्हॅलन्स शेल किंवा व्हॅलन्स शेलमध्ये इलेक्ट्रॉन्स काय काम करतात. 4 इलेक्ट्रॉन्स कोव्हॅलंट बॉन्डिंगसाठी ते उपयोगी पडतात ना. मग त्याच्यावरून आपण पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटीचा स्टडी केला होता, ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटीचा स्टडी केला होता. आठवते का बघा? पेंटाव्हॅलंट असेल तर N टाईप तयार झाले होते, त्यातल्या 5 जणांनी 4 कोव्हॅलंट बॉन्ड तयार केला होता ना. सो कोव्हॅलंट बॉन्डिंग तयार करण्यासाठी हे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स मदत करतात. आणि
सिलिकॉन असेल किंवा जर्मेनियम असेल याच्यासाठी आपण काय म्हणतो की जे व्हॅलन्स शेलमधले इलेक्ट्रॉन्स आहेत ते किती असतात 4 म्हणजे शेवटची लेवल ना आपण इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशनमध्ये बघितलं होतं. सो लास्ट लेवल जी असेल त्याच्यामध्ये आपण म्हणूया की 4 इक्वल टू द 4 इलेक्ट्रॉन्स. नेक्स्ट बघूया क्वेश्चन. इफ द टेम्परेचर ऑफ सेमीकंडक्टर इज इन्क्रीज्ड द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन द व्हॅलन्स बँड विल. इफ द टेम्परेचर ऑफ सेमीकंडक्टर इन्क्रीज्ड द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन व्हॅलन्स बँड विल. व्हॅलन्स बँडमध्ये इलेक्ट्रॉन्स काय होतील बघा. सो याचा ऑप्शन आहे ए डिक्रीज. काय असेल बघा याचं एक्सप्लेनेशन. आपण टेम्परेचर वाढवतो. टेम्परेचर आपल्याला माहिती आहे की टेम्परेचर वाढलं तर करंट फ्लो होतो सेमीकंडक्टरमध्ये, कारण 0 टेम्परेचर असेल तर सेमीकंडक्टर काम करत नाहीत असं पण आपण बघितलं होतं. पण थोडंसं टेम्परेचर इन्क्रीज केलं म्हणजे त्याची थर्मल एनर्जी आपण वाढवली. ओके, आणि त्याचा इफेक्ट डायरेक्ट एनर्जी बँड गॅपवरती होतं ना, त्यामुळे इलेक्ट्रॉन्स अवेलेबल होतात कंडक्शनसाठी. मग 2 बँड आठवा, व्हॅलन्स आणि कंडक्शन. मग इलेक्ट्रॉन्स करंट फ्लो होण्यासाठी कधी अवेलेबल होतात, जेव्हा ते व्हॅलन्समधनं कंडक्शनमध्ये जातात. म्हणजे या कंडिशनला टेम्परेचर वाढवलं आपण, करंट काय झाला वाढला. सो जे काही इलेक्ट्रॉन्स आहेत ते कशात असणार आहेत कंडक्शन बँडमध्ये. मग ते आधी कुठे होते व्हॅलन्स बँड. व्हॅलन्स बँडमध्ये ते कुठे गेले कंडक्शन बँडमध्ये. म्हणजे कंडक्शन बँडमध्ये इलेक्ट्रॉनची संख्या काय झाली इन्क्रीज झाली. व्हॅलन्स बँडमध्ये इलेक्ट्रॉनची संख्या काय झाली डिक्रीज झाली. म्हणून आपण असं म्हणूया की टेम्परेचर इन्क्रीज केल्यानंतर करंट फ्लो होईल. आणि करंट कधी फ्लो होतो जेव्हा व्हॅलन्समधले इलेक्ट्रॉन्स हे कंडक्शन बँडमध्ये येतात तेव्हा करंट फ्लो होतो असं आपण म्हणतो. म्हणून कंडक्शन बँडमधल्या इलेक्ट्रॉनची संख्या वाढली आणि व्हॅलन्स बँडमधल्या इलेक्ट्रॉनची संख्या कमी झाली, म्हणून ऑप्शन काय असेल डिक्रीज असेल. समजलं का बघा. नेक्स्ट, when n type semiconductor is heated, right, look at the options. The number of electrons and holes remains same. Number of electrons increases while that of holes decreases. Number of electrons decreases while that of holes increases, and number of electrons and holes increases equally. आता मला सांगा, when n type semiconductor is heated, म्हणजे n टाइप मध्ये असं आपण म्हणूया की नंबर ऑफ इलेक्ट्रॉन जास्त आहेत आणि नंबर ऑफ होल्स कमी आहे. बरोबर. म्हणजे मेजॉरिटी कॅरियर्स कोण असतात इलेक्ट्रॉन्स असतात आणि मायनॉरिटी कॅरियर्स कोण असतात होल्स असतात. ओके. आता टेम्परेचर दिल्यानंतर साहजिकच काय होणार आहे बघा, एकतर कंडक्शनसाठी इलेक्ट्रॉन्स अवेलेबल होणार आहेत. ओके. 4 ऑप्शन्स काय सांगतात की नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स अँड होल्स रिमेन्स सेम. आता हे तर शक्य नाही कारण इलेक्ट्रॉन जास्त आहेत आणि होल्स कमी आहेत, त्यामुळे पहिला ऑप्शन तर येत नाही. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन्क्रीजेस वाईल दॅट ऑफ होल्स डिक्रीजेस, असं तर होतच नाही. इलेक्ट्रॉन्स वाढले होल्स कमी झाले असं पण होत नाही. सी बघा, नंबर ऑफ होल्स डिक्रीजेस वाईल दॅट ऑफ होल्स इन्क्रीजेस. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन डिक्रीजेस आणि होल्स इन्क्रीजेस, हे सुद्धा होऊ शकत नाही ना. पहिला, दुसरा आणि तिसरा ऑप्शन जर व्यवस्थित तुम्ही वाचला तर ते तिन्हीचंही लॉजिक कुठंच लागत नाही. मग चौथा चेक करूया. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स अँड होल्स इन्क्रीजेस इक्वली. इक्वली इज व्हेरी इम्पॉर्टंट वर्ड, इक्वली. कारण समजा 95 इलेक्ट्रॉन्स आहेत आणि 5 होल्स आहेत, मग समजा आपण वाढणार आहेत, ते दोघंही वाढणार आहेत असं आपण म्हणूया, तर 95च्या प्रपोर्शनेटमध्ये इलेक्ट्रॉन्स वाढतील आणि त्या 5च्या प्रपोर्शनेटमध्ये होल्स वाढतील. म्हणून आपण म्हणूया की ते इक्वली इन्क्रीज होत आहेत असं आपण म्हणू शकतो. लॉजिकली आपण आन्सर हे सांगू शकतो. सो वी कॅन से दॅट नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स अँड होल इन्क्रीजेस इक्वली. सो डी ऑप्शन, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स अँड holes increases equally. Okay. Next, the width of depletion region in p-n junction diode is, आता याचा आन्सर आहे 500 नॅनोमीटर टू 1000 नॅनोमीटर. हा एक थेरी क्वेश्चन आहे, म्हणजे याचा अर्थ सांगतो मी तुम्हाला. एक मॅन्युफॅक्चरिंग रेंज आहे असं आपण म्हणूया. कशाची रेंज आहे तर डिप्लेशन रिजनची. आता डिप्लेशन रिजन कुठं होतं आठवतोय का बघा, जेव्हा पी टाईप आणि एन टाईप काय केले जातात फ्यूज केले जातात एका पर्टिक्युलर प्रोसेसनी, ज्याला की आपण डिफ्युजन म्हणतो, डिफ्युजन. ओके. सो जेव्हा त्यांचं डिफ्युजन केलं जातं तेव्हा आपण काय म्हणतो की पी एन जंक्शन तयार होतं किंवा एक डायोड तयार होतो. मग जेव्हा डायोड तयार होतो तेव्हा सेंटरला आपल्याला डिप्लेशन रिजन मिळतो.
तो डिप्लेशन रिजन जनरली एका पर्टिक्युलर विड्थचा असतो, ज्याला की पोटेन्शियल बॅरियर म्हणतो आपण. भिंत आहे ना ती. सो विड्थ आहे, लेअर आहे, मग त्याची साहजिकच कमीत कमी रेंज असते. एकतर तो फॉरवर्डमधलाच कन्सिडर केला जातो, रिव्हर्समधला तो फार मोठा असतो. ओके, सो जी काही रेंज आहे ती अप्रॉक्सिमेट सांगितली जाते. सो ती जी रेंज आहे ती 500 नॅनोमीटर टू 1000 नॅनोमीटर. दिस इज द मॅन्युफॅक्चरिंग रेंज. सो एक मॅन्युफॅक्चरिंग करतानाचा हा काउंट आहे की एवढी त्याची डिप्लेशन लेअरची विड्थ असेल. नेक्स्ट, इफ ए पी एन जंक्शन डायोड इज नॉट कनेक्टेड टू एनी सर्किट देन पी एन जंक्शन डायोड इज नॉट कनेक्टेड टू एनी सर्किट. बघा, तुम्हाला मी अनबायस्डची कंडिशन सांगितली होती. अनबायस, व्हॉट इज मीन बाय अनबायस्ड सर्किट? What is mean by unbiased circuit? The circuit to which we cannot apply any power supply from the externally or from externally. बाहेरून आपण कुठलाच तिथं पॉवर सप्लाय अप्लाय केलेला नाही आहे, किंबहुना त्याच्यावरती कुठलंच इलेक्ट्रिक फील्ड बाहेरनं अप्लाय नाही आहे. मग आपण हे पण बघितलं होतं, जर बाहेरनं काही जरी नसलं तरी पी एन जंक्शन आहे मध्ये, डिप्लेशन लेअर आहे मध्ये सेंटरला, तर त्याचं काहीतरी बॅरियर पोटेन्शियल असतंच ना, त्याचं काहीतरी इलेक्ट्रिक फील्ड असतंच की, म्हणजे त्याची स्वतःची काहीतरी पॉवर आहे. भले तुम्ही बाहेरनं अप्लाय करा किंवा करू नका, पण त्याचं स्वतःचं एक इलेक्ट्रिक फील्ड तिथं असतं. मग याच्या रिलेटेड ऑप्शन्स बघा. द पोटेन्शियल इज सेम एव्हरीवेअर, हे तर होऊ शकत नाही. पोटेन्शियल इज नॉट सेम इन एन साइड अँड हॅज लोअर पोटेन्शियल दॅट इन पी साइड, हे सुद्धा नाही होणार. देर इज अन इलेक्ट्रिक फील्ड ॲट जंक्शन डायरेक्शन फ्रॉम पी साइड टू एन साइड, सी किंवा डी असू शकतं. फक्त आपण काय म्हणलं होतं बघा की देर इज अन इलेक्ट्रिक फील्ड ॲट द जंक्शन डायरेक्टेड फ्रॉम एन साइड टू पी साइड असं म्हटलं होतं आपण ॲक्च्युली. बरोबर का? बघा, म्हणजे एनमध्ये जे पॉझिटिव्ह तयार होतात, एन रिजनमध्ये कुठले आयन्स तयार होतात? पॉझिटिव्ह आयन्स तयार होतात. पी रिजनमध्ये कुठले आयन्स तयार होतात? निगेटिव्ह आयन तयार होतात. सो आपण जे पॉझिटिव्ह आयन्स तयार होतात हे एन होतं, हे पी होतं. सो हे पॉझिटिव्ह आयन, हे निगेटिव्ह आयन. सो ॲक्च्युली हे असं असतं, हे मोठा आणि हा लहान, मायनस प्लस. सो डायरेक्टेड कुठून कुठं झालं बघा. सो डायरेक्टेड आपण एन कडनं पी कडे म्हणूया. ओके, सो वी कॅन से दॅट देर इज अन इलेक्ट्रिक फील्ड ॲट द जंक्शन डायरेक्टेड फ्रॉम एन टाईप साइड टू द पी टाईप साइड. लक्षात येते का बघा? या डायग्रामवरनं कळतंय का बघा? एन टाईप साइड कुठली आहे? ही आहे. पी टाईप साइड कुठली आहे? ही आहे. एन टाईपमध्ये कुठले आयन्स तयार होतात जंक्शनच्या भोवती? पॉझिटिव्ह आयन्स तयार होतात. पी साइडमध्ये कुठले आयन्स तयार होतात? निगेटिव्ह आयन्स तयार होतात. पण बॅटरी आपण पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह अशी कनेक्ट करतो ना, म्हणून एन कडनं पी कडं डायरेक्टेड आहे इलेक्ट्रिक फील्ड असं सांगायचं. कुठलं? जे बॅरियर पोटेन्शियल आहे ते, विदाउट अप्लाइंग एनी एक्सटर्नल सप्लाय. इथे एक्सटर्नल सप्लाय कुठला दिसतोय का? कुठलाही नाही आहे इथं. म्हणून ह्याला कंडिशन कसली म्हणलेली आहे? अनबायस्ड कंडिशन असं म्हटलेलं आहे. मग अनबायस्ड कंडिशनमध्ये डायरेक्टेड फ्रॉम एन टाईप टू द पी टाईप. सो डी ऑप्शन चेक करा. देर इज अन इलेक्ट्रिक फील्ड ॲट द जंक्शन डायरेक्टेड फ्रॉम एन साइड टू द पी साइड. कारण सी आणि डी मध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, त्यामुळे डी ऑप्शन हा याचा काय असेल? बरोबर असेल. नेक्स्ट, इन अन अनबायस्ड पी एन जंक्शन होल्स डिफ्युज्ड फ्रॉम द पी रिजन टू द एन रिजन. डिफ्युजन होत आहे, कारण काय याचं? फ्री इलेक्ट्रॉन्स इन द एन रिजन अट्रॅक्ट देम, दे मूव अक्रॉस द जंक्शन बाय द पोटेन्शियल डिफरन्स. Hole concentration in P region is more as compared to the N region and all of the above. So याचा ऑप्शन आहे C. Why C? We will discuss. Hole concentration in P region is more. Hole concentration in P region is more as compare to N region. P region is more as compare to N region. P region मधलं होल कॉन्सन्ट्रेशन. आता याचा पहिला ऑप्शन पण बरोबर असू शकतो बघा. फ्री इलेक्ट्रॉन्स इन द N region अट्रॅक्ट्स देम. क्वेश्चन काय आहे की होल्स हे N region मध्ये डिफ्यूज का होतात असा क्वेश्चन आहे. सो पहिला आणि तिसरा करेक्ट असू शकतो, पण त्या तिसरा चेक करा. तिसऱ्यामध्ये काय सांगितलं की होल कॉन्सन्ट्रेशन इन पी रिजन इज मोर ॲज कम्पेअर टू द एन रिजन. पी रिजनमध्ये कोणाची संख्या जास्त असते? होलची जास्त असते. एन रिजनमध्ये कोणाची संख्या जास्त असते? इलेक्ट्रॉनची संख्या जास्त असते. ओके, सो कॉन्सन्ट्रेशन ज्याचं जास्त आहे तो काय करेल? तर
तो डिफ्यूज होईल कुठं, त्याच्या अपोजिट चार्जला. मग त्याचा अपोजिट चार्ज म्हणजे कोण, निगेटिव्ह. म्हणून होल्स आहेत ते कुणाकडे डिफ्यूज होतील असं आपण म्हणूया, इलेक्ट्रॉन्सकडे डिफ्यूज होतील. सो याचा ऑप्शन असेल सी. नेक्स्ट, इन ए सेमीकंडक्टर ॲक्सेप्टर इम्प्युरिटीज इंडियम. सोपा क्वेश्चन आहे बघा. ॲक्सेप्टर इम्प्युरिटी, बी ऑप्शन चेक करा, इंडियम. सो ॲक्सेप्टर इम्प्युरिटीजना आपण ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी म्हटलं होतं का बघा, ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी. कारण पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटीमुळं एन टाईप तयार होतात आणि ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटीमुळं पी टाईप तयार होतात. सो ॲक्सेप्टर इम्प्युरिटीज, ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटीज आठवत आहे का बघा. एन टाईप सेमीकंडक्टर आणि पी टाईप सेमीकंडक्टरचं जे काही फॉर्मिंग होतं ते फॉर्मिंग एकतर पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी ॲड केल्यामुळं होतं किंवा एकतर ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी ॲड केल्यामुळं होत होतं. त्यासाठी तुम्हाला पेंटाव्हॅलंट पण सांगितल्या होत्या मी इम्प्युरिटीज. फॉस्फरस सांगितली होती ना पेंटाव्हॅलंटमध्ये, ओके. आणि ट्रायव्हॅलंटमध्ये बोरॉन, इंडियम, ॲल्युमिनियम अशी सांगितली होती. आणि पेंटाव्हॅलंटमध्ये फॉस्फरस होती, त्याच्यानंतर ॲर्सेनिक होती आणि अँटीमोनियम होती, ओके. सो पेंटाव्हॅलंटपासून एन टाईप तयार होतो, ज्याला डोनर इम्प्युरिटीज म्हणतात. एक इलेक्ट्रॉन दिला ना, सो दिला याचा अर्थ काय की डोनेट केला, डोनेट, म्हणून त्याला डोनर म्हणायचं, ओके. आणि पी मध्ये होल ॲक्सेप्ट केला जातो म्हणून त्याला ॲक्सेप्टर इम्प्युरिटी म्हणायचं. सो दिस इज द ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी इंडियम अँड इट इज कॉल्ड एज द ॲक्सेप्टर इम्प्युरिटी. नेक्स्ट, इन PNP ट्रान्झिस्टर द करंट प्रोड्युसेस इज मेनली ड्यू टू. ट्रान्झिस्टरवरचा क्वेश्चन आहे हा, सिलेबसला नाही आहे पण हा तुम्हाला मी एक्सप्लेन करतो इथं. ट्रान्झिस्टर दोन प्रकारचे असतात, एक असतो PNP आणि एक असतो NPN. दीज आर द टू टाइप्स ऑफ ट्रान्झिस्टर. दोन प्रकार आहेत, एक टाईप आहे तो PNP आणि दुसरा टाईप आहे तो NPN, ओके. हे इन डिटेल आपल्याला 12thला सेमीकंडक्टर डिव्हायसेसमध्ये बघायचं आहेच. ह्याचा अर्थ काय बघा, 2 P टाईप सेमीकंडक्टर्स आर सँडविच्ड बिटवीन 1 N टाईप. 2 P टाईप आहेत ते एका N मध्ये काय केले, सँडविच केलेले आहेत. सिमिलरली 2 N टाईप सेमीकंडक्टर्स आर सँडविच्ड बिटवीन P टाईप्स. जर याच्याकडे बघितलं तर 2 P आहेत, 1 N आहे, याचा अर्थ याच्यामध्ये जास्त कोण असू शकतं, होल्स जास्त असू शकतात. का तर 2 P आहेत, P म्हणजे पॉझिटिव्ह म्हणतो आपण. याच्यामध्ये 2 N आहेत बघा, म्हणजे याच्यामध्ये कोण जास्त असू शकतं, इलेक्ट्रॉन जास्त असू शकतात. टाईप्स कळतोय, लक्षात येते, बाकीचं सिम्बॉल कन्स्ट्रक्शन वगैरे सगळं आहे. पण आत्ता फक्त एवढं लक्षात ठेवा, 2 टाईप्स ऑफ ट्रान्झिस्टर्स. 2 P एका N मध्ये सँडविच केला किंवा 2 N एका 1 N 2 P च्या मध्ये सँडविच केला किंवा 1 P 2 N च्या मध्ये सँडविच केला. दॅट इज द टाईप ऑफ द ट्रान्झिस्टर, ओके. सो क्वेश्चन इज व्हॉट, इन PNP ट्रान्झिस्टर. सो विच वन, हा ट्रान्झिस्टर. इन PNP ट्रान्झिस्टर द करंट प्रोड्युसेस इज मेनली ड्यू टू होल्स. साहजिकच ना, कारण नंबर ऑफ होलची संख्या जी आहे या ट्रान्झिस्टरमध्ये ती कशी आहे, जास्त आहे. म्हणजे याच्यामध्ये मेजॉरिटी कॅरियर्स हे होल्स आहेत, मायनॉरिटी कॅरियर्स इलेक्ट्रॉन्स आहेत असं आपण म्हणूया. सो जे मेजॉरिटी कॅरियर्स असतात ते काय करतात, करंट फ्लो करण्यासाठी मदत करतात. सो वी कॅन से दॅट होल्स ओनली. सो वी कॅन राईट बी ऑप्शन. बघा क्वेश्चन आणि आन्सर, आणि हवं तर त्याची ट्रिक व्यवस्थित लिहून घ्या, होल्स ओनली. बघा इथपर्यंत सगळं समजलं का व्यवस्थित, सगळे क्वेश्चन्स आणि त्याचे आन्सर्स आणि जे काही एक्सप्लेनेशन इफ नीडेड व्यवस्थित लिहून घ्या. चला पुढचा क्वेश्चन बघूया. इलेवन नंबर. इफ द width of forbidden band between the conduction and valence band is less than 1 eV, the substance is. फॉरबिडन विड्थ, फॉरबिडन बँड सुद्धा म्हणलं जातं त्याला. आता हे काय बघा, फॉरबिडन बँड म्हणजे थोडक्यात एनर्जी बँड, एनर्जी बँड. सो जनरली आपण बघितलं होतं की इथं कंडक्शन बँड असतो, इथं बॅलन्स बँड असतो, आणि याच्यामध्ये जी काही रेंज आहे त्याला आपण एनर्जी गॅप
किंवा एनर्जी बँड गॅप असं म्हणतो, एनर्जी बँड गॅप. ओके, थोडंसं थेरॉटिकल मी एक्सप्लेन करतो बघा इथं. तर 1 EV पेक्षा कमी, तर हा जनरली EG म्हणतो आपण त्याला. तो 1 EV पेक्षा कमी असेल तर हे काय असेल, सेमीकंडक्टर. 1 EV किंवा इवन 3 EV पर्यंत सुद्धा घेतला जातो सेमीकंडक्टरसाठी. आणि जर EG 3 EV किंवा 5 EV पेक्षा जर जास्त असेल तर हे काय म्हटलं जातं, इन्सुलेटर म्हटलं जातं. ओके, आणि अगदी जर ओव्हरलॅप असेल, 0 असेल तर तो आपण त्याला कंडक्टर म्हणतो. EG इज इक्वल टू 0, सो वी कॅन से दॅट इट इज अ कंडक्टर. आठवतंय का बघा, म्हणजे एनर्जी गॅपवरती बरंचसं काही डिपेंड आहे. सो आत्ता हा एनर्जी गॅप समजा 1 EV आहे किंवा त्याच्यापेक्षा थोडासा कमी आहे, म्हणजे थोडक्यात तो जो एनर्जी गॅप आहे तो सेमीकंडक्टरचा आहे. ओके, मग आता ऑप्शन्समध्ये डायमंड, जर्मेनियम, कार्बन आणि सिलिकॉन असे दिलेले आहेत. सो ऑप्शन एक तर जर्मेनियम आणि सिलिकॉन असू शकतो, बरोबर. तर जर्मेनियम आणि सिलिकॉनमध्ये आपण कट ऑफ व्होल्टेज, नी व्होल्टेज बघितलं होतं. जर्मेनियमचं कमी असतं बघा, लक्षात येते, कमी व्होल्टेजला लगेच करंट फ्लो व्हायला चालू होतो. त्यामुळे जर्मेनियम आणि सिलिकॉनमध्ये पण कुणाचा बँड गॅप कमी असेल तर जर्मेनियमचा कमी असेल. सिलिकॉनचा जवळपास 3 EV पेक्षा कमी असेल, थोडासा जास्त असेल ना जर्मेनियमपेक्षा. का तर जर्मेनियमचं जे काही नी व्होल्टेज होतं, नी व्होल्टेजचा अर्थ ते जे बॅरियर पोटेन्शियल होतं ना, जिथं भिंत ब्रेक होणार आहे लगेच, ते जे बॅरियर पोटेन्शियल असतं ते जर्मेनियमचं कमी आहे, सिलिकॉनचं जास्त आहे. आपण जर्मेनियमसाठी किती लिहितो, बॅरियर पोटेन्शियल फॉर सिलिकॉन 0.6 to 0.7 लिहितो ना, आणि फॉर जर्मेनियम 0.3 व्होल्ट लिहितो, बरोबर आहेत का बघा. सो बॅरियर पोटेन्शियलचा जरी विचार केला तर आपण सांगू शकतो की जर्मेनियमचं बॅरियर पोटेन्शियल हे कसं आहे, कमी आहे. आणि जर्मेनियमचं बॅरियर पोटेन्शियल कमी असल्यामुळं त्याचा जो काही बँड गॅप आहे किंवा एनर्जी गॅप आहे, हां इथे एक नवीन नाव आहे बघा, त्याला फॉरबिडन गॅप सुद्धा म्हटलं जातं, फॉरबिडन एनर्जी गॅप. तो जो एनर्जी बँड गॅप आहे तोच म्हणजे थोडक्यात द गॅप बिटवीन व्हॅलन्स अँड कंडक्शन इज नथिंग बट द फॉरबिडन बँड गॅप किंवा फॉरबिडन एनर्जी बँड गॅप असं सुद्धा म्हटलं तरी चालेल. सो वी कॅन राईट द ऑप्शन जर्मेनियम लिहू शकतो आपण याला, बी ऑप्शन. सो जर्मेनियम ऑप्शन लक्षात आलं का बघा. नेक्स्ट पुढचा बघूया. द होल्स एक्झिस्ट इन, हा तर सगळ्यात सोपा आहे. होल्स एक्झिस्ट कुठं असतात, होल्स आणि इलेक्ट्रॉन्स. ओके, सो होल्स एक्झिस्ट इन एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर्स. एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर साहजिकच ना, म्हणजे कुठला, मेनली पी टाइप्स. आणि इलेक्ट्रॉन्स कशात असतात, मेनली एन टाइप्स. इट मीन्स वी कॅन से दॅट होल्स अँड इलेक्ट्रॉन्स बोथ आर प्रेझेंट इन द एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर अँड इन दॅट द होल्स आर प्रेझेंट इन पी टाइप अँड द इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन एन टाइप. ओके, म्हणून या क्वेश्चनचा आन्सर आपण बी सांगूया, एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर. कारण बाकीचे ऑप्शन्स बघा, इंट्रिन्सिकमध्ये तर नाही म्हणू शकत, डोनर इम्प्युरिटीज ॲक्सेप्टर इम्प्युरिटीजमध्ये नाही म्हणू शकत, बट एक्सट्रिन्सिकमध्ये जर आपण सांगितलं तर काय सांगू शकतो की आपण होलची संख्या ॲज वेल ॲज इलेक्ट्रॉनची संख्या कशी असते, जास्त असते. कारण होल्स म्हटलं की पी टाईप, इलेक्ट्रॉन्स म्हटलं की एन टाईप. सो बी ऑप्शन. नेक्स्ट, टू प्रोड्यूस ए एन टाईप एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर ए प्युअर सेमीकंडक्टर इज डोप्ड विथ स्मॉल अमाउंट ऑफ एन टाईप सेमीकंडक्टरसाठी एन टाईप. आठवा, एन टाईपसाठी कुठली इम्प्युरिटी, फॉस्फरस, आर्सेनिक, अँटीमोनी. आणि ह्या सगळ्या कशा आहेत, पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटीज. बरोबर आहे का बघा, ऑल दीज आर द पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटीज. आणि पी टाईपसाठी काय होतं, बोरॉन, ॲल्युमिनियम, इंडियम. ऑल दीज आर द ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटीज. Okay, so as we consider about the n type and p type semiconductor and about their impurities, ह्या impurities आपण प्युअर सेमीकंडक्टर्समध्ये ॲड करत होतो, डिफ्यूज करत होतो, किंवा त्याला डोपिंग प्रोसेस होती बघा, डोप्ड करत होतो आपण.
बाहेरून डोपिंग करायचं त्या इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर्समध्ये, ह्या ज्या काही एक्सटर्नल इम्प्युरिटीज आहेत त्या, आणि ह्या एक्सटर्नल इम्प्युरिटीज जर डोप केल्या त्याच्यामध्ये तर आपल्याला एन टाईप आणि पी टाईप सेमीकंडक्टर्स मिळत होते. सो एन टाईप कधी मिळायचा? पेंटाव्हॅलंट, 5 इलेक्ट्रॉनची इम्प्युरिटी ॲड करायची. का तर सिलिकॉनमध्ये 4 आणि ते 5 पैकी 4 कोव्हॅलंट बॉन्ड तयार करतील, 1 इलेक्ट्रॉन शिल्लक राहील, म्हणजे एन टाईप सेमीकंडक्टर तयार राहिला ना. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स वाढत गेले. डोनर इम्प्युरिटी झालं बघा, इलेक्ट्रॉन डोनेट केला. आणि ॲक्सेप्टरमध्ये काय होतं? ट्रॅव्हलंट इम्प्युरिटी, एक होल शिल्लक राहिला होता ना, होल ॲक्सेप्ट केला असं आपण म्हणतो. ॲक्सेप्टर इम्प्युरिटीज आहेत ह्या, आणि ह्या डोनर इम्प्युरिटीज आहेत. सो इथे विचारलेलं आहे की टू प्रोड्यूस एन टाईप एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर पेंटाव्हॅलंट एलिमेंट. सो ए ऑप्शन. सो वी कॅन राईट पेंटाव्हॅलंट एलिमेंट. बघा समजतंय का, बरोबर आहे का? चलो नेक्स्ट. द विड्थ ऑफ डिप्लेशन रिजन. आता डिप्लेशन रिजनशी रिलेटेड क्वेश्चन आहे की डिप्लेशन रिजनची विड्थ कशी कशी असते, काय असते. सो सगळे ऑप्शन्स वाचून बघूया. बिकम स्मॉल इन फॉरवर्ड बायस ऑफ डायोड, बरोबर आहे. बिकम्स लार्ज इन फॉरवर्ड बायस ऑफ डायोड, चुकीचं आहे. इज नॉट अफेक्टेड अपॉन बाय द बायस, हे पण चुकीचं आहे. बिकम स्मॉल इन रिव्हर्स बायस, हे तर चुकीचंच आहे. सो पहिला ऑप्शन बघा, बिकम स्मॉल इन फॉरवर्ड बायस ऑफ डायोड, बरोबर आहे का सांगा? बिकम स्मॉल म्हणतो मी, बिकम स्मॉल इन फॉरवर्ड बायस. साहजिकच ना, फॉरवर्ड बायसमध्ये कमीत कमी बॅरियर पोटेन्शियल असतं बघा, म्हणजे ती भिंत लगेच ब्रेक केली जाते एक्सटर्नल व्होल्टेज अप्लाय केल्यानंतर, आणि भिंत ब्रेक केल्यानंतर इलेक्ट्रॉन जास्त फ्लो होतात आणि फॉरवर्ड करंट फ्लो व्हायला मदत होते. सो क्वाड्रंट पहिला आठवा, पहिल्या क्वाड्रंटमध्ये आपण कॅरेक्टरिस्टिक बघितलेली होती. बाकीचे 3 ऑप्शन्स काय म्हणतात बघा, बिकम्स लार्ज इन फॉरवर्ड बायस. फॉरवर्ड बायसमध्ये लार्ज नसतो, रिव्हर्समध्ये लार्ज असतो, त्यामुळे दुसरा सेंटेन्स चुकीचा आहे. तिसरं सेंटेन्स, इट इज नॉट अफेक्टेड अपॉन द बायस, बायसवरती अफेक्ट होत नाही असं म्हणतं, पण असं नाही होत. बायसिंग केल्यानंतर साहजिकच डिप्लेशन लेअरची विड्थ जे आहे, लेअर जो आहे तो कमी जास्त होतो, फॉरवर्डला कमी होतो, रिव्हर्सला जास्त होतो. आणि शेवटचा आहे बिकम स्मॉल इन रिव्हर्स बायस, तर हे पण चुकीचं आहे, कारण रिव्हर्स बायसमध्ये कसा असतो? खूप मोठा डिप्लेशन लेअर असतो, म्हणून हेच ऑप्शन ए आहे. सगळ्याचे कन्सेप्च्युअली आन्सर्स आणि त्याच्या ऑप्शनचं मिनिंग समजतंय का व्यवस्थित? बघा. अच्छा, नेक्स्ट बघूया. हे रब करतो मी, हे लिहून घ्या व्यवस्थित सगळ्यांनी. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. पुढचा क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 15 नंबर लिहूया. 15. The number of bonds formed in p-type and n-type semiconductors are respectively, B option, 3 and 4. Number of bonds म्हणजे कुठले बॉन्ड्स माहित आहे? कोवॅलेंट बॉन्ड्स. याचा इक्वेशन आहे बघा पुढे, कोवॅलेंट बॉन्ड. ओके. सो पी टाईपमध्ये 3 आणि एन टाईपमध्ये 4. असं का बघा? कारण आपल्याला माहिती आहे की पी टाईपमध्ये कुठली इम्प्युरिटी असते? ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी असते, ट्रायव्हॅलंट, बरोबर आहे का? मग ट्रायव्हॅलंटचा अर्थ 3 त्या इम्प्युरिटीचे आणि 3 सिलिकॉनचे, यांचं काय होतं? कोव्हॅलंट बॉन्ड तयार होतो आणि एक होल शिल्लक राहतो तिथं. ॲक्सेप्टर झाला ना, ॲक्सेप्टर, आठवतंय का बघा. आणि एन टाईपमध्ये काय? पेंटाव्हॅलंट. पण पेंटाव्हॅलंटमध्ये बॉन्डिंग कसं होतं? याचे 4 आणि सिलिकॉनचे 4, सो 4 बॉन्डिंग, आणि एक इलेक्ट्रॉन शिल्लक राहतो. डोनेट झालं ना, डोनर इम्प्युरिटी म्हणलं आपण त्याला. म्हणून पी टाईप सेमीकंडक्टर जेव्हा तयार होतं, आणि तुम्ही डायग्राम जर बघितली पी टाईप सेमीकंडक्टरची, तर त्या डायग्राममध्ये आपण एक्सप्लेनेशन दिलं होतं बघा की सेंटरला आपण तो इम्प्युरिटी घेतली होती आणि त्याच्या बाजूला जे इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर्स होते ते घेतले होते, मग तो सिलिकॉन, जर्मेनियम काही असेल. सो ते बॉन्डिंग केलेलं आठवतंय का बघा? आपण बॉन्ड्स दाखवलेले होते. सो बॉन्डिंगमध्ये आपण दाखवलं होतं की किती बॉन्ड्स तयार होतात. सो पी टाईपमध्ये 3 बॉन्ड तयार होतात आणि एक होल शिल्लक राहिलं होतं, आणि एन टाईपमध्ये 4 बॉन्ड्स तयार झाले होते आणि एक इलेक्ट्रॉन शिल्लक राहिला होता. म्हणजे होल बॉन्डिंगसाठी शिल्लक राहिला होता आणि इलेक्ट्रॉन एक्सेस झालेला होता, एक्स्ट्रा झालेला होता बघा. त्यामुळे आपण याचा आन्सर किती सांगितलं? 3 आणि 4 म्हटलं. बघा क्वेश्चन नीट समजून घ्या. द नंबर ऑफ बॉन्ड्स फॉर्मड इन पी टाईप अँड एन टाईप सेमीकंडक्टर्स आर रिस्पेक्टिव्हली 3 and 4. ओके. सो पी टाईपमध्ये 3 बॉन्ड तयार होतात आणि कोव्हॅलंट बॉन्ड. याच्या पुढचा क्वेश्चन आहे, त्याचा आन्सर कोव्हॅलंट बॉन्ड असेल, लक्षात ठेवा. पुढचा क्वेश्चन आहे, बॉन्डिंग इन जर्मेनियम क्रिस्टल इज कोव्हॅलंट.
कोवॅलंट बॉन्ड किंवा कोवॅलंट बॉन्डिंग म्हटलं जातं. म्हणजे हे जे बॉन्डिंग आता मी जे एक्सप्लेन केलेलं आहे, द मिनिंग ऑफ दिस बॉन्डिंग अँड ऑल दीज बॉन्ड्स आर नथिंग बट द कोवॅलंट बॉन्ड. ते बॉन्ड्स तयार करतात त्या सेमीकंडक्टर्स तयार होत असताना. नेक्स्ट, द डिफरन्स बिटवीन पी टाइप जर्मेनियम क्रिस्टल अँड ऑर्डिनरी जर्मेनियम क्रिस्टल इज दॅट पी टाइप क्रिस्टल इज, चारही ऑप्शन्स वाचावे लागतील. पॉझिटिव्हली चार्ज ड्यू टू डिफिशियन्सी ऑफ इलेक्ट्रॉन्स, negatively charged due to surplus of electrons, contains impurity atoms of pentavalent element and contains impurity atoms of trivalent element. आता एकतर पहिला दुसरा तिसरा बघा, चेक करा. पहिला दुसरा तिसरा नाही ऑप्शन, डी ऑप्शन आहे याचा. कंटेन्स इम्प्युरिटी ॲटम्स ऑफ ट्रायव्हॅलंट एलिमेंट, कंटेन्स इम्प्युरिटी ॲटम्स ऑफ ट्रायव्हॅलंट इलेमेंट. साहजिकच ट्रायव्हॅलंट मधूनच आपल्याला पी टाईप मिळतो ना. आता पहिले तीन चुकीचे कसे हे आपल्याला प्रूव्ह केलं पाहिजे. पी टाईप क्रिस्टल इज पॉझिटिव्हली चार्ज ड्यू टू डिफिशियन्सी ऑफ इलेक्ट्रॉन्स. डिफिशियन्सी म्हणजे कमी, इलेक्ट्रॉनची कमतरता आहे म्हणून पी टाईप तयार होतोय का, तर असं होत नाही. दुसऱ्यामध्ये निगेटिव्हली चार्ज ड्यू टू सरप्लस ऑफ इलेक्ट्रॉन्स, एकतर तो निगेटिव्हली चार्ज नाही आणि सरप्लस म्हणजे एक्स्ट्रा, सरप्लस ऑफ इलेक्ट्रॉन्स म्हणजे एक्स्ट्रा, हे पण होऊ शकत नाही. सी बघा, कंटेन्स इम्प्युरिटी ॲटम्स ऑफ पेंटाव्हॅलंट इलेमेंट्स, हे सुद्धा होऊ शकत नाही कारण पेंटाव्हॅलंट म्हणलेलं आहे. आणि कंटेन्स इम्प्युरिटी ॲटम्स ऑफ ट्रायव्हॅलंट इलेमेंट, कारण ट्रायव्हॅलंट इलेमेंटचीच इम्प्युरिटी ॲड होते ना पी टाईप तयार होण्यासाठी. सो आन्सर इज डी. नेक्स्ट, इन ए फुल वेव रेक्टिफायर ऑपरेटिंग फ्रॉम 50 हर्ट्ज मेन फ्रिक्वेन्सी द फंडामेंटल फ्रिक्वेन्सी इन रिपल वुड बी. हा एक आता थोडासा वेगळा क्वेश्चन आहे बघा. हा ॲक्च्युली सेमीकंडक्टर डिव्हाइसेसवरती आहे. हाफ वेव रेक्टिफायर आणि फुल वेव रेक्टिफायर अशी एक कन्सेप्ट आहे. आता रेक्टिफायरचा अर्थ बघा काय, तर रेक्टिफायर म्हणजे काम काय करतो, तर एसीचं काम डीसी करतो. मग अशा आपण ऑसिलेटर काय बघितला, डीसीचं काम एसीमध्ये बघितलं, पण आता मी रेक्टिफायर काय म्हटलं, एसीचं काम डीसीमध्ये. एक सिंपल एक्झाम्पल सांगतो. आपल्या घरामध्ये जी लाईट आलेली असते ती 230 व्होल्ट एसी असते. त्याचं कन्वर्जन आपण स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मरमधलं 5 व्होल्ट करूया. सो 5 व्होल्ट एसी मिळाला. तो 5 व्होल्ट एसी रेक्टिफायरला दिला जातो. रेक्टिफायरचा फिल्टरला दिला जातो आणि फिल्टरचा आयसी रेग्युलेटर देऊन आपल्याला जे काही चार्जिंगचं व्होल्टेज मिळतं, आपला जो काही चार्जर असतो त्याचं जे 5 व्होल्ट मिळतं ते डीसी असतं, प्युअर डीसी. पण त्याच्या आधी आयसी रेग्युलेटर, फिल्टर आणि रेक्टिफायर्स वापरले जातात. तर हे रेक्टिफायर्स आहेत बघा, रेक्टिफायर्स. पण रेक्टिफायर्स हे प्युअर डीसी देत नाहीत. जरी त्यांना एसी टू डीसी म्हटलं तरी ते प्युअर डीसी आउटपुट देत नाहीत, कारण हा प्युअर रेक्टिफायरमध्ये आपल्याला इनपुट असं असतं पण आउटपुट हे असं मिळतं. एकच सायकल पास झाली, दुसरी सायकल ब्लॉक झाली. आणि फुल वेव्हमध्ये काय असतं, इनपुट हे असं असतं आणि आउटपुट मात्र दोन्ही सायकल ॲज अ पॉझिटिव्ह म्हणून पास होतात. म्हणजे फुल वेव्हमध्ये फ्रिक्वेन्सी काय झाली बघा, फ्रिक्वेन्सी डबल झाली असं म्हणून. फ्रिक्वेन्सीचा अर्थ कळतोय ना, एखादी सेम थिंग जर रिपिटेटिव्ह होत असेल तर त्याला आपण फ्रिक्वेन्सी म्हणतो. सो इथं ही एक गोष्ट ही पुन्हा रिपीट झाली बघा, म्हणजे याच्यापेक्षा फ्रिक्वेन्सी काय झाली, डबल झाले असं आपण म्हणतो. सो याच्यासाठी 50 हर्ट्जच फ्रिक्वेन्सी राहते, पण याच्यासाठी मात्र 100 हर्ट्ज होते, कारण फ्रिक्वेन्सी काय होते, डबल होते ना. म्हणून याचा आन्सर असेल डी ऑप्शन असेल 100 हर्ट्ज. सो हा एक सेमीकंडक्टर डिव्हाइसेस मधला रेक्टिफायरचा क्वेश्चन आहे. चला नेक्स्ट पुढचा क्वेश्चन लिहून घ्या सगळ्यांनी. क्वेश्चन नंबर 19. अजून एक 2-3 क्वेश्चन्स बघूया. ओके, सो द क्वेश्चन इज रिलेटेड विथ अगेन सेमीकंडक्टर. इन ए सेमीकंडक्टर द फॉरबिडन एनर्जी गॅप इज ऑफ द ऑर्डर ऑफ. मग अशा आपण याचा आन्सर बघितलेला आहे, फक्त इथं ऑप्शन्स कसे आहेत बघा. पहिला ऑप्शन आहे 1 EV, दुसरा आहे 5 EV, तिसरा आहे 1 किलो EV आणि चौथा आहे 1 मेगा EV. आता याच्यामध्ये एक तर तिसरा आणि चौथा ऑप्शन होऊ शकत नाही, कारण खूप मोठी एनर्जी दाखवते बघा, 1 किलो EV आणि 1 मेगा EV. ओके, एक दोन्ही ऑप्शन जर आपण चेक केले तर दोन्ही ऑप्शन्समध्ये हाय एनर्जी बघायला मिळते, बरोबर. पण पहिले जर दोन ऑप्शन्स बघितले 1 EV अँड 5 EV, तर 1 EV बघा अँड 5 EV बघा. ओके, ओके. सो ऑप्शन 1 EV 5 EV ह्या दोन्हीचा अर्थ बघा, एकतर किलो EV आणि मेगा EV नाही आहे,
एकतर हे दोन ऑप्शन्स आहेत, पण यातला हा जो गॅप आहे तो कसा आहे, लार्ज गॅप आहे, लार्ज, आणि हा जो आहे तो कसा आहे, स्मॉल आहे. मग लार्ज आणि स्मॉलमध्ये आपण एकतर कम्पेअर करू शकतो की हा मग असेल तर कशाला असेल, सेमी कंडक्टरला असेल. सो दिस इज फॉर सेमी कंडक्टर अँड दिस इज फॉर इन्सुलेटर. वी कॅन से दॅट मोर दॅन 5 EV जर असेल तर तो जनरली कशाला असतो, आपण असं म्हणतो इन्सुलेटरला म्हणतो. 1 EV किंवा 3 EV पर्यंत असेल तर तो सेमी कंडक्टरला असेल. त्यात पण मग 1 EV असेल तर जर्मेनियम, 3 EV असेल तर मग सिलिकॉन, असं आपण इमॅजिन करूया. सो 1 EV इज द ऑप्शन. सो ए ऑप्शन. कळला का बघा हा क्वेश्चन काय आहे. सो दिस क्वेश्चन इज रिलेटेड टू द एनर्जी बँड गॅप. नेक्स्ट, सोलर सेल इज बेस्ड ऑन द प्रिन्सिपल ऑफ. आता हे 4 इफेक्ट आहेत बघा, त्यातला फोटोवोल्टाईक इफेक्ट लक्षात ठेवा सगळ्यांनी. सोलर सेलसाठी एकतर सोलर सेलमध्ये कोण असतात, सेमी कंडक्टर्स असतात. फोटोवोल्टाईक इफेक्ट हा काय इफेक्ट आहे मी सांगतो तुम्हाला बघा. एकतर सोलर सेलमध्ये PN जंक्शन डायोड आहेत किंवा PN टाईप्स आहेत असं आपण म्हणूया. सोलर सेलमधनं जरी लाईट एनर्जी इलेक्ट्रिकमध्ये कन्वर्ट होत असली तर आपण असं नाही म्हणू शकत की लाईट एनर्जीचं कन्वर्जन इलेक्ट्रिक करंटमध्ये झालं नाही. तर सोलर सेलमध्ये काय होतं, लाईट एनर्जीमुळे काय होतं तर ती बॅटरी चार्ज झाल्यासारखं होतं. बॅटरी चार्ज होते याचा अर्थ काय होतं की व्होल्टेज डेव्हलप होतं अक्रॉस 2 टर्मिनल्स. दोन्ही टर्मिनलच्या अक्रॉस व्होल्टेज डेव्हलप होतं, एक प्लस आणि एक मायनस. का तर प्लस म्हणजे पॉझिटिव्ह टाईप आहे आणि मायनस म्हणजे निगेटिव्ह टाईप आहे. सो दोन्ही टर्मिनल्सला व्होल्टेज डेव्हलप झालं, चार्जिंग झालं, थोडक्यात प्लस चार्ज झाला, मायनस चार्ज झाला, बॅटरी तयार झाली ना, म्हणजे व्होल्टेज तयार झालं. म्हणून सोलर सेल हा व्होल्टेज रिलेटेड आहे. याच्या अपोजिट जर फोटोडायोड आपण बघितला तर फोटोडायोडमध्ये पण लाईट एनर्जी कन्वर्ट होते इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये, पण तिथं फरक असा आहे की लाईट एनर्जी आल्यामुळे इलेक्ट्रॉन्स बाहेर पडतात आणि फ्लो होतात, म्हणजे तिथं डायरेक्ट इलेक्ट्रिक करंट मिळतो, पण इथं व्होल्टेज मिळतं. आणि मग त्या व्होल्टेजला आपण लोड रेजिस्टन्स लावलं किंवा एखादा बल्ब लावला, एखादा काहीतरी इन्स्ट्रुमेंट लावलं तर त्याच्यातनं करंट फ्लो होतो, पुढची गोष्ट आहे. पण ॲक्च्युअल काय तयार होतं तर व्होल्टेज तयार होतं असं आपण म्हणतो. म्हणून तो जो इफेक्ट कुठला आहे, फोटोव्होल्टाईक इफेक्ट. सो हा इफेक्ट लक्षात ठेवा. वेन लाईट एनर्जी इज इन्सिडेंट ऑन द सेमीकंडक्टर मटेरियल, द व्होल्टेज इज टू बी डेव्हलप्ड अक्रॉस द टर्मिनल्स ऑफ द material, then it is called as photovoltaic effect. So we can say that for the solar cell the photovoltaic effect is to be generated. Next, पुढचा एक बघूया. याचा कळला बघा, ऑप्शन ए कसा आहे ते, आणि बाकीचे सगळे इफेक्ट्स मग आहेत ते वेगवेगळे आहेत. कलर ऑफ लाईट इमिटिंग बाय LED डिपेंड्स अपॉन द बँड गॅप ऑफ द मटेरियल ऑफ द सेमीकंडक्टर. सी ऑप्शन आहे याचा. द band gap of the semiconductor, the band gap of the semiconductor. आता काय क्वेश्चन आहे बघा. LED जे आहे, आता LED जनरली याच्यामध्ये जे मटेरियल वापरलं असतं त्याच्यावरती पण कलर आणि फ्रिक्वेन्सी वेवलेंथ डिपेंड असते. पण बाकीचे जर ऑप्शन्स बघितले, ऑप्शन्स आहेत इट्स अ फॉरवर्ड बायस, इट्स अ रिव्हर्स बायस, देन इट्स अ साईज, असे ऑप्शन्स आहेत. सो ॲज कम्पेअर टू ऑल दीज options, we can say that the band gap of the material of semiconductor is affected or is due to the color emitted by the LED. So LED चा जो काही कलर आहे तो कशावर, थोडक्यात बँड गॅपवरती डिपेंड. आणि प्रत्येक सेमीकंडक्टरचा बँड गॅप हा कमी जास्त असतो, थोड्याफार प्रमाणात त्याच्यामध्ये फरक असतो. त्यामुळे आपण याचा आन्सर सी म्हणूया. सो द बँड गॅप ऑफ द मटेरियल ऑफ द सेमीकंडक्टर. अजून एक बघूया क्वेश्चन. A material with overlapping conduction and valence bands will be, एक क्वेश्चन बघूया, शेवटचा बघूया हा. कंडक्शन बँड आणि व्हॅलन्स बँड, दिस इज कंडक्शन बँड अँड दिस इज व्हॅलन्स बँड. आता क्वेश्चन असा आहे की ए मटेरियल विथ ओव्हरलॅपिंग कंडक्शन बँड अँड व्हॅलन्स बँड विल बी. आता ह्या दोघांचं ओव्हरलॅप झालेलं दाखवायचं आहे, लाईक दिस. दिस इज वॉट, दिस इज द कंडक्शन बँड अँड दिस इज वॉट, दिस इज द valence band. So this is the overlapping. मग ओव्हरलॅपिंग होतंय याचा अर्थ एनर्जी गॅप बघा दोघांमधला कसा झाला. सो एनर्जी गॅप दोघांच्या मधला पूर्णपणे निघून गेला, दोघांच्या मध्ये एनर्जी गॅप नाहीयेच. आपण 3 डायग्राम्स बघितलेले आठवत आहेत का बघा तुम्हाला. एक डायग्राम आपण मेटलची बघितली होती, एक डायग्राम आपण इन्सुलेटरची बघितली होती आणि एक डायग्राम आपण सेमीकंडक्टरची बघितली होती. तिन्ही डायग्रामचे 3 एनर्जी बँड गॅप्स आपण दाखवलेले होते. तर हा रिमेंबर होतोय का बघा. हा कुठला बँड गॅप दिसतोय तुम्हाला, तर हा कंडक्टरचा बँड गॅप दिसतोय. का असा बँड गॅप आहे, कारण याच्यामध्ये लगेच इलेक्ट्रॉन्स काय होतात,
व्हॅलन्समधनं कंडक्शनमध्ये जातात आणि कंडक्शनमध्ये इलेक्ट्रॉन्स आले की काय फ्लो होतो, इलेक्ट्रिक करंट फ्लो होतो. म्हणून आपण हा जो एनर्जी बँड गॅप दिसतोय हा कशासाठी दिसतोय सांगू शकतो. सो वी कॅन से दॅट दिस इज फॉर द मेटल. सो ए मटेरियल विथ ओव्हरलॅपिंग कंडक्शन अँड व्हॅलन्स बँड विल बी ए मेटल. सो सी ऑप्शन आहे का बघा. सो द ऑप्शन इज मेटल. ओके. So these are some CET based questions or the competitive exam types questions based on the semiconductor. याच्या व्यतिरिक्त भरपूर क्वेश्चन्स आहेत, काही हरकत नाही, पण एक जनरल डिस्कशन तुमच्याबरोबर असावं, काही क्वेश्चन्स तुम्हाला समजावेत यासाठी आजचं हे लेक्चर घेतलेलं आहे. सो आपला हा इथं मग सेमीकंडक्टर पूर्णपणे टॉपिक संपतोय. आजचे हे सगळे क्वेश्चन आन्सर करा. मी क्वेश्चन इथं डिस्प्ले करतोय. सो तो क्वेश्चन लिहा, त्याचा आन्सर लिहा आणि हवं तर त्याचं इन शॉर्ट तिथं एक्सप्लेनेशन लिहा की ज्या पद्धतीने मी तिथं ते एक्सप्लेन केलेलं आहे. कारण कन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी जेवढं प्रॅक्टिस तुम्ही कराल तेवढं जास्त इम्पॉर्टंट आहे. ओके. सो दिस इज द एंड ऑफ द सेमीकंडक्टर टॉपिक. आणि मला वाटतं सेकंड सेक्शनमधले जे काही शेवटचे टॉपिक होते ते सगळे इथं संपत आहेत. आता काही इलेक्ट्रोस्टॅटिक किंवा रे ऑप्टिक्स, वेव ऑप्टिक्स रिलेटेड काही टॉपिक आहेत ते, आणि पुन्हा फर्स्ट सेक्शनमधले. मग आपण ॲज पर प्लॅन जाऊया. पुढचा टॉपिक आपण ह्या पुढच्या लेक्चरनंतर सुरू करूया. तोपर्यंत मग हा टॉपिक पूर्णपणे व्यवस्थित बघा. थेरॉटिकल टॉपिक आहे. सो सगळ्या नोट्स याच्या व्यवस्थित प्रिपेअर करा आणि याचे हे जे काही क्वेश्चन्स आहेत हे सगळे क्वेश्चन्स व्यवस्थित लिहा, त्याचे आन्सर्स व्यवस्थित लिहा. आजच्या लेक्चरमध्ये जरी काही शंका असेल कुणाला तर तसं मला मेसेज करा, हो तर मी त्याचंही पुन्हा आन्सर तुम्हाला सांगत जाईन. डाऊट सेशन्स आपले होत असतात. डाऊट सेशनला झालेल्या आठवड्याची रिव्हिजन होत असते, त्यामुळे रिव्हिजनसाठी सगळ्यांनी डाऊट सेशन कंपल्सरी अटेंड करा. अर्धा ते पाऊण तास जवळपास रिव्हिजन तुम्हाला त्याची सांगितली जाते. सगळं रिवाईज केलं जातं, सगळे पॉईंट्स डिस्कस केले जातात शॉर्टमध्ये. ते सुद्धा एक तुमचं प्रॅक्टिस होऊन जातं आणि त्याचा उपयोग तुमच्या पुढच्या अभ्यासासाठी आणि टेस्टसाठी होत असतो. त्यामुळं डाऊट सेशनसुद्धा कुणी चुकवू नका. ओके. सो आज थांबूया आपण इथंच. आजचं लेक्चर कसं वाटलं बघा. याच्यात काही शंका असेल तर डेफिनेटली विचारा. अभ्यास करत राहा. आपण भेटूया पुढच्या लेक्चरला. थँक्यू सो मच.